मित्रांनो, आता मी आहे देवगड निपाणी रोडला। हा व्हिडिओ अचानकच प्लॅन झाला आहे। तर आता मी चाललो आहे अभिकडे। एक फोंडा रोडला एक गाडी बंद पडलेली आहे आणि ती रिपेअर करायला अभि चालला आहे। हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मुंबई गोवा हायवे किंवा आपल्या देवगड रोड किंवा विजयदुर्ग रोड, तर अशा ठिकाणी राजापूरपर्यंत याच्या गाड्या वगैरे जर तुमची कधी बंद पडली तर माझा मित्र आहे अभि, जो ज्याचं स्वतःचं गॅरेज आहे, त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तो मुंबईला जॉबला न जाता इथेच गावाला राहून त्याने तिथे शिकून दुसऱ्याकडे काम करून वगैरे गॅरेजमध्ये शिकून त्याच्यानंतर स्वतःचं गॅरेज चालू केलं आहे। अत्यंत मेहनती असा मुलगा आहे, माझा खास मित्र आहे। तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या गॅरेजबद्दल वगैरे माहिती घेणार आहोत। तर आता एक गाडी ब्रेकडाऊन झाली आहे फोंड्याला, तर तिकडे तो चालला आहे, मी देखील चाललो आहे। तर मंडळी, जाऊन आपण अभिबद्दल आणि त्याच्या गॅरेजबद्दल वगैरे कामाबद्दल माहिती घेऊया। त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा। आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आपल्या कोकणातील जी यंग जनरेशन आहे ती मुंबईला जॉबला वगैरे जाते, तर जॉबला वगैरे जाण्यापेक्षा इकडेच स्वतःचा व्यवसाय चालू करा, स्वतःच्या गावी राहा, स्वतःचं गाव वगैरे डेव्हलप करा, हाच एकमेव संदेश या व्हिडिओतून आम्हाला द्यायचा आहे। आता मी आहे नांदगाव फोंडा रोडला। तर मंडळी, अचानकच हा व्हिडिओ करायचा माझा मूड झाला की लक्षात आलं माझ्या की मुंबई गोवा हायवे किंवा या इतर ठिकाणी ज्या गाड्या वगैरे बंद पडतात कधीही, म्हणजे रात्री किंवा दिवसा, तर त्यावेळी आपल्याला असा एक प्रश्न पडतो की समोर गॅरेज वगैरे कोणता आहे किंवा कुठला नंबर वगैरे आपल्याला पाहिजे असतो मेकॅनिकचा। तर मंडळी, अभि तुम्हाला सर्व प्रकारे मदत करू शकतो। शक्यतो ज्या डिझेल गाड्या आहेत तर त्या गाड्यांच्या रिपेअरचं काम अभि करतो आणि तो कुठून शिकला आणि सध्या काय करतोय, कसा व्यवसाय चालू केला, त्याबद्दलची आपण माहिती त्याच्याकडूनच घेऊया। मला वाटतं ती समोर गाडी बंद पडलेली आहे तीच असणार कदाचित। बघूया आता कोणती गाडी आहे ती। ही गाडी आहे मॅक्स, बंद पडलेली। ह्याचा काय प्रॉब्लेम झाला आहे तर आता अभि तो चेक करतोय। ते फोंड्याला जात होते, गाडी आपल्या इकडचीच आहे, MH07P4569। काय झालं अभि? डिझेल भेटत नाही का इंजिनला डिझेल भेटत नाही। अभि इकडे बघतोय। तो डिझेलच्याच इंजिनची कामं करता? पेट्रोल पण चालू केला। ओके, तर अभि पेट्रोल आणि डिझेल या दोन्ही गाड्यांची कामं करतो। आता ही आहे बोलेरो पिकअप, आणि तुझी स्पेशालिटी बोलेरो पिकअप आहे ना? बोलेरो पिकअप अभिची स्पेशालिटी आहे। एक काम कर, काय माहिती आहे, नितीन ऑटोमोबाईल मध्ये गेलस ना की त्यांच्याकडे 19 का सांगितलंय पाईप, आणि बेंजो वायसर घे 19ची 2 आणि 17ची 2 बेंजो वायसर। मित्राला सांगितलंय की पाईप वगैरे आणायचं आहे आणि त्याला जे सामान लागणार आहे ते। तर इकडे मगाशीच मी येण्यापूर्वीच अभिने गाडी चेक केली, तरी पण तो प्रयत्न करतोय अजून। पाईपचा काहीतरी प्रॉब्लेम आहे। टूलकिट वगैरे सगळं घेऊन येलं मरे। अभि तुला गॅरेज चालू करून किती दिवस झाले? 3 वर्ष झाली। 3 वर्ष आता पूर्ण होतील गॅरेजला अभिच्या। याच्या आधी काय कामाक होतं? पेट्रोल पंपावर। आणि मग गॅरेजचं काम शिकलं काय तू? 2012 वयाच्या 16 वर्षापासून। ओके, वयाच्या 16व्या वर्षापासून अभि काम करतोय गॅरेजमध्ये, आणि मग तिकडून शिकून आता अभिने स्वतःचं गॅरेज सुरू केलं आहे। खरोखर दाद द्यायला पाहिजे, कारण असे आपल्या कोकणातली जी यंग जनरेशन आहे ती मुंबईला वगैरे जॉबला न जाता इकडे स्वतः शिकून स्वतःचाच व्यवसाय चालू केलेला आहे। जाम झालेत का बघते? तर इकडे आधी पण या गाडीचं काम अभिनेच केलेलं होतं।
मग आता हे फक्त डिझेल चेक करताय का अजून का सगळं चेक करणार? डिझेल फक्त गाडी चालू रेस होत. ओके, होतो काय फिल्टर? डिझेल फिल्टर असा यो. भाई तुझं नाव कसा? तुझा? सागर गुरव. तू खायचं? लोऱ्यातलो. ओके, तू पण या गाडी सोबतच होता काय? तुझ्या हो, अभि सोबत असं काय तू? कधीपासून? 7-8 महिने झाले. ओके, तर अभि सोबत हा देखील काम करतोय. तू पण शिकता काय अभिकडे? एक नंबर. मुंबईत वगैरे काही जॉबला जाऊ नाही? मुंबईचं नाही पण नाव कसं? सागर ना? सागर. मुंबईत जॉबला होतो पण तिकडून सोडून इकडे येलो आता गावाक. खरोखर अशाच आपल्या इकडे राहावा खवा गावाक. मुंबईला जॉब ॲक्च्युअली नाही, बरोबरच नाही, माका पण आवडत नाही. मी पण मुंबईतून जॉब सोडूनच इलेलो असं आहे. इकडे अजून रिपेअरचं काम चालू आहे आणि सामान आणायला पाठवलेलं आहे मित्राला, तर तिकडून घेऊन येणार. त्यावेळी सर्व चेंज होईल हे सगळं आणि गाडी चालू होईल. तो किती वाजता फोन येलो अभि? 12. तू जेवलं तरी? आई शपथ. म्हणजे बघा, जेवलो वगैरे काय नाही, गाडी बंद पडल्याचं फोन येलो लगेच इलो. गाडी बघू कुठपर्यंत जात असतो गाडी वगैरे करू रिपेअर? लास्ट मी कोल्हापूरला एकदा गेलेलो आहे. आपल्या शिरगाव मधलीच गाडी बंद पडलेली तेव्हा. ओके. 12:30 रात्री पोहोचलो होतो मी तिकडे. 12:30ला. हा, एकदा लांजामध्ये गेलो होतो. लांजामध्ये शिरगाव मधली गाडी होती तेव्हा. एक्सेल आलेला बाहेर बुलेरो पिकअपचा. ओके. आणि इकडे आपल्या देवगड साईडला किंवा विजयदुर्ग साईडला? आमची जर गॅरेजला येणारी रेग्युलर गाडी असली तर मला जिकडे बंद पडेल तिकडे जावं. ओके, म्हणजे तू ज्या गाडींचं काम केलंस त्या गाड्या माझ्याकडे रेग्युलर येतात. ओके. तर मंडळी, या मुंबई हायवेला वगैरे किंवा फोंडा रोड, देवगड रोड वगैरे, विजयदुर्ग रोड, तर या रोडला कुठेही जरी गाडी तुमची बंद पडली ना तरी पण नक्की अभिला कॉन्टॅक्ट करा. मी पूर्ण व्हिडिओमध्ये स्क्रीनवर नंबर दिलेला आहे अभिचा. तर आता ह्या पण गाडीचं सामान मागवलेलं आहे, तर तो मित्र आता निघाला आहे तरळ्यावरून. आम्ही कोणीच जेवलं नाही आहे, मी पण साईटवरून येत होतो. तर अभिला मी फोन केला तर अभि मला इथे भेटला की गाडी बंद पडली आहे, तिकडे आलेला तो. तर आता आम्ही वाट बघतोय कधी पाईप येतोय, सामान येतं आणि मग त्याच्यानंतर गाडी रिपेअर होईल. ही होयतो खयचं पाईप अभि? होयतो खराब झाला काय? ओके. आता तरळ्यावरून पाईप इलेला नवीन आणि आता काम जोरात चालू असा. गाडी आता चालू झालेली आहे आणि परत एकदा अभि आता चेक करतोय. गाडीचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही आता घरी चाललोय. एक नंबर. तो आता अभि काय चेक करता काय गाडी? ट्रायल मारून येतला काय? ट्रायल मारून येतला. आम्ही आता ट्रायल मारायला चाललोय. फायनल चेकअप चालू आहे गाडीचं. आता अभि तू काय काय चेक करतं? ओके. स्पीड गव्हर्नरच्या पाईपमध्ये प्रॉब्लेम होता आणि ह्याचं ना आपल्या डिझेलचो. अजून काय प्रॉब्लेम आहे गाडीत? काही एक नाही. तूच काम केलं काय गाडीचा? या गाडीचा माझ्याकडे
असेल गाडी. ओके, तर ही गाडी अभिकडेच असते रेग्युलर रिपेअरला. तुमची देखील कुठे गाडी वगैरे बंद पडली तर अभिला नक्की कॉल करा. अगदी दुपारचं जेवण सोडून आलाय आणि रात्री देखील किती वाजता देखील फोन केला तरी पण येतो. गाडी रिपेअर झालेली आहे आणि आता आम्ही परत रिटर्न चाललोय. मी आता जाणार आहे शिरगावला, अभि जाणार आहे गॅरेजमध्ये. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि मंडळी, अशा जे आपले यंग जनरेशन आहे जे मुंबईला जॉब न करता गावाला स्वतःचा व्यवसाय करतात, एवढी मेहनत करतात, रात्री अपरात्री कधीही तुम्ही बोलवलं तरी देखील ते कामासाठी तत्पर असतात. तर मंडळी, अशा व्यक्तींसाठी एक लाईक झालाच पाहिजे. नक्की हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्याच्या व्यवसायाला याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर आपल्या कोकणातील तरुणांना देखील एक प्रोत्साहन मिळेल की मुंबईला न जाता आपण गावाला राहून देखील जॉब वगैरे न करता स्वतःचा व्यवसाय चालू करू शकतो. प्रचंड मेहनतीच्या बळावर स्वतःचा व्यवसाय उभा करून आपल्या गावातच राहून आपला विकास साधता येतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.